शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण घरी शिल्लक असलेल्या भाज्यांपासून मस्तपैकी सूप बनवणार आहोत। अतिशय पौष्टिक, चवीला तितकंच सुंदर आणि झटपट होणारं हे सूप आहे। त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर सूप बनवण्यासाठी इथे मी ज्या घरात माझ्याकडे शिल्लक भाज्या होत्या तर त्या घेतलेल्या आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता ही कोबीची पानं घेतलेली आहेत, तर तीही अशीच तोडून घेतलेली आहे, चिरण्याची वगैरे गरज नाही, हाताने तोडून घेतली तरी चालतात। त्यानंतर शिमला मिरची आहे, गाजर आहे, बटाटा घेतलेला आहे। तर बटाट्यामुळे काय होतं, आपलं सूप छान असं घट्टसर होतं। तर त्यानंतर इथे घेतलेला आहे टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, आलं आणि कांदा। तर इथे हिरवी मिरची आणि आलं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि तुम्ही जर लहान मुलांसाठी करणार असाल तर ते हे दोन्ही गोष्टी तुम्ही स्किप करायच्या आहेत, म्हणजे ते तिखट होणार नाही। तर इथे ह्या ज्या भाज्या घेतल्या आहेत तर त्या भाज्या आपण सर्व एका कुकरमध्ये घालून घेणार आहोत। तर ह्या सगळ्या भाज्या मी इथे कुकरमध्ये घालून घेते आणि ह्या कुकरमध्ये घालून आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहेत छान अशा। तर सगळंच घालत आहे। ह्याच वेळी आपल्याला लसूण आणि बाकीचं साहित्यसुद्धा घालायचं आहे आणि ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूयात आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून ह्या भाज्यांना छान अशी टेस्ट येईल, चव येईल। तर चवीप्रमाणे मीठ आणि आता झाकण लावून आपण 2 शिट्ट्या करून घेऊ। तर इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे छान असा। तर आपण आता झाकण काढून घेऊयात। बघू शकता भाज्यासुद्धा आपल्या छान शिजल्या गेलेल्या आहेत। आता ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत। त्यामुळे ह्या सगळ्या भाज्या मी मिक्सरच्या भांड्यात काढून छान अशी पेस्ट करून घेणार आहे, त्याची प्युरे करून घेणार आहे। तर इथे बघू शकता छान अशी ज्या भाज्या घेतल्या होत्या त्याची प्युरे करून घेतलेली आहे। आता आपण पुढची प्रोसेस करूया। तर त्यासाठी इथे गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे। ह्याच्या जागी तुम्ही कढई वगैरे सुद्धा वापरू शकता आणि ही जी आपण भाज्याची पेस्ट करून घेतलेली आहे तर ती सर्व मी ह्या पातेल्यामध्ये काढलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत। तर कितपत घट्टसर किंवा कितपत पातळ हवं आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालणार आहोत। तर आता आपण हे सूप बनवत आहोत त्यामुळे ते थोडंसं पातळच असतं। तर इथे बघू शकता मी इतपत पातळ केलेलं आहे, कारण ह्याच्यात बटाटा आहे, ते जसजसं शिजेल तसतसं थोडासा घट्टसरपणा येतो। तर त्यामुळे मी पातळच केलेला आहे आणि हे छान असं आपण उकळवून घेऊया, गरम करून घेऊयात। तर इथे एक उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण बाकीच्या काही साहित्य आहे ते घालून घेणार आहोत। तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत ही काळी मिऱ्याची पूड। तर पुन्हा एकदा तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात घालायची आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ। आता मीठ आपण आधीसुद्धा घातलं होतं तर त्या प्रमाणात घालायचं आहे आणि छान अशी उकळी येऊन देऊयात। आणि ह्यातच आपल्याला आता घालायचं आहे बटर। तर इथे मी बटर वापरत आहे। जर तुम्हाला बटर आवडत नसेल, बटर घालायचं नसेल तर ह्याच्या जागी तुम्ही 1 चमचाभर साजूक तूप, घरचं जे साजूक तूप असतं तर हे सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही। आणि काहीच घालायचं नसेल, नाही घातलं तरीही चालेल। तर इथे बटर घातलेलं आहे। आता आपण छान उकळी येऊन देऊयात। तर इथे सूप जे आहे त्याला छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करूयात आणि हे जे सूप आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात। तर इथे हे छान असं आपलं भाज्यांचं सूप बनवून तयार आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकता आणि सर्व भाज्या ह्या आपण मिक्सरमधून ग्राइंड करून वापरत आहोत, त्यामुळे सर्व भाज्या ह्या मुलांच्या पोटात जातात। त्यामुळे लहान मुलांसाठी तर खूपच छान असा पौष्टिक हे सूप बनवून तयार होतं। तर तुम्हीही अशा पद्धतीने सूप नक्की बनवून पहा, खूपच छान होतं। आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा।